अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। पाणी फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित भाटकर यांनी जामनेर तालुक्यातील पाणी फाउंडेशनमध्ये काम करणाऱ्या गावांना भेटी दिल्या व ग्रामस्थांशी संवाद साधला। यावेळी त्यांच्यासोबत गटविकास अधिकारी जे व्ही कवडदेवी या देखील होत्या। यावेळी त्यांनी जामनेर पंचायत समितीमध्ये झालेल्या कार्यक्रमात महिला बचत गटांच्या उमेद अंतर्गत काम करणाऱ्या महिलांना आत्मनिर्भर बनण्यासाठी तसेच गावाचा विकास कसा करता येईल यासाठी मार्गदर्शन केले। नमस्कार, आता आपण जामनेरमधील पंचायत समिती येथे आलेलो आहोत। येथे आज पाणी फाउंडेशनचे डायरेक्टर सत्यजित भाटकर यांनी महिला बचत गटाची मीटिंग घेऊन त्यांना मार्गदर्शन केलेले आहे। याबाबतची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। तर पाणी फाउंडेशन गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्रभरात सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा या रूपात विकेंद्रित जलसंधारण या विषयावरती काम करते आहे। त्या 76 तालुक्यांपैकी एक तालुका हा जामनेरही होता आणि जामनेरमध्ये अतिशय उत्तम काम होऊन अनेक येथील गावं पाणीदार झाली। या पाणीदार गावांमध्ये पुढच्या टप्प्यावरती काम करण्याच्या दृष्टीने पाणी फाउंडेशनने सत्यमेव जयते समृद्ध गाव स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे। ही जवळजवळ 2 वर्ष चालणारी स्पर्धा, याचं उद्दिष्ट आहे की गावं समृद्ध व्हावीत, फक्त पाण्याच्या बाबतीत नव्हे तर एकंदर निसर्गाच्या बाबतीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपजीविकेच्या बाबतीत। कारण पाण्यातनं जर शाश्वत उपजीविका उभी राहिली नाही तर ते पाणी काही टिकणार नाही। आणि त्या दृष्टीने सत्यमेव जयते समृद्ध गाव स्पर्धा यात शाश्वत उपजीविका यासाठी खूप जास्त मार्क आहेत। या संदर्भात गावांबरोबर डायलॉग करण्यासाठी, त्यांच्याबरोबर शेअरिंग करण्यासाठी, त्यांच्यापासून शिकण्यासाठी गेले काही दिवस मी आणि माझे इतर सहकारी गावात आम्ही जात आहोत, त्यांच्याबरोबर मीटिंग्स करत आहोत आणि आज इथे पंचायत समिती येथे येऊन उमेद बचत गट यांच्या महिलांसोबत शेअरिंग करण्याची एक संधी मिळाली। BDO मॅडम यांचे खूप खूप आभार की तुम्ही हे शक्य केलं आणि तुमचं अभिनंदन की तुमच्या गावांमध्ये इतकं उत्तम काम चालू आहे हे पाहून मन खूप भरून येतं। या महिला बचत गटामध्ये जी प्रचंड ऊर्जा दिसली, त्यांचा उत्साह दिसला, यातनं एक खात्री पटली की महिला बचत गट यांच्यासोबत काम करून गावामध्ये शाश्वत उपजीविका उभी करण्याचा खूप मोठा स्कोप आहे। आणि मला वाटतं की शासन आणि पाणी फाउंडेशनसारखी ही जी चळवळ आहे यांना आपल्याला एकत्र येऊन निश्चितच काही खूप सुंदर आणि मोठं उभी करण्याची एक संधी मिळते, त्याबद्दल धन्यवाद। कॅमेरामॅन शेख सुफ्यांसह हम्मी प्राजक्ता खरे, JBN महाराष्ट्र न्यूज, जामनेर। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।